हॅलो फ्रेंड्स, रुईज किचनमध्ये स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ब्रेड कॉइन। क्रिस्पी छान सुंदर अशी ब्रेडपासून तयार होणारी ही आपली रेसिपी आहे। पटकन होणारी आहे, स्नॅक्सचा जो सुंदर आयटम आहे हा। करूया सुरुवात, कसा बनवायचा तो। इथे मी 2 उकडलेले बटाटे घेणार आहे। एवढ्या बटाट्यांसाठीची मी पूर्ण सगळी रेसिपी तुम्हाला दाखवते। ते आपण व्यवस्थित असे स्मॅश करून घेऊया। ह्याच्यामध्ये साधारण आपण एक 7 ते 8 ब्रेडचे कॉइन करू शकतो। हे बघा, अशा पद्धतीने आपण व्यवस्थित ब्रेड हा स्मॅश करून घेतलेला आहे। एक बारीक चिरलेला कांदा मी त्याच्यामध्ये टाकून घेते। एक छोटा असा बारीक चिरलेला कांदा मी त्याच्यात घेतलाय। आलं, लसूण, मिरची याची पेस्ट तयार करून घेतली आहे। ती मी त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून घेतली आहे। कसुरी मेथी घेतली 1 टीस्पून। कसुरी मेथी ही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही टाकली तरी सुद्धा चालू शकतं। ती मी 1 टीस्पून घेतली आहे। चाट मसाला 1 टीस्पून घेतलाय। गरम मसाला घेतलाय 1 टीस्पून आणि धणे आणि जिरं अशी मिक्स पावडर घेतली आहे मी 1 टीस्पून। लाल तिखट घेतलंय 1 टीस्पून। आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया। आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया। खूप छान असं व्यवस्थित असं सगळं आपण मिक्स करून घेतलंय ते। हे बघा, अशा पद्धतीने आपला बटाटा अगदी पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स झालेला आहे। आता इथे मी ब्रेडचे तुकडे घेतलेत। आता त्याच्यामध्ये मी एक डब्याचं झाकण घेतलंय। तुम्हाला ज्या साईजचे कॉइन करायचे त्या साईजचं तुम्ही झाकण घ्यायचं। असं मी ब्रेडचं तुकडा करण्यासाठी हा झाकण घेतलेलं आहे आणि ते असं प्रेस करून मला ह्या साईजचे कॉइन करायचे होते म्हणून मी एवढ्या साईजचं झाकण घेतलं होतं। हे बघा, असा ब्रेडचा आपण स्लाइस काढून घेतलेला आहे आणि जो उरलेला ब्रेड आहे त्याचा आपण ब्रेड क्रम्ब म्हणून यूज करायचा आहे। इथे आता मी असे सगळे कॉइन करून घेतलेत। आता त्याच्यामध्ये मी हा बटाट्याचा मसाला लावून घेते। आपला उरलेला ब्रेड सुद्धा फुकट जाणार नाही, कारण का त्याचे आपण ब्रेड क्रम्ब करून ठेवणार आहोत। आता इथे जो मसाला तुम्ही लावणार आहात बटाट्याचा, तो तुम्हाला कितपत पाहिजे, जाडा पातळ, ते तुम्ही तुमच्या चॉईसवरती ठरवायचं आहे। एकदम पातळ सुद्धा लावायचा नाही, नाहीतर त्याची टेस्ट एवढी काय लागणार नाही। आणि एकदम जाडा करून तो असा जाडा भरून सुद्धा असं आपल्याला चालणार नाही, कारण का मग तो कॉइन खूपच मोठा होईल। हे बघा, अशा पद्धतीने मी मसाला लावून दुसरा ब्रेड मी त्याच्यावरती परत चिकटवून घेतलाय आणि व्यवस्थित आता आपण त्याला शेप देऊया। आपला सगळा मसाला हा ब्रेडमध्येच राहायला पाहिजे, बाहेरून असा आला नाही पाहिजे। बाजूने असं पूर्णपणे प्लेन करून घ्यायचं ते। अशा पद्धतीने आता मी बाकीचे कॉइन पण तयार करून घेते। हे बघा, आता इथे मी बाकीचे कॉइन सुद्धा तसे तयार करून घेतलेत। आता इथे एका भांड्यामध्ये मी 4 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे। मैद्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर सुद्धा यूज करू शकता। 4 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे। पण ती पेस्ट एकदम पातळ पण करायची नाही आणि एकदम घट्ट पण करायची नाही, अशी मीडियम अशी करायची आहे। आपल्याला आपले कॉइन त्याच्यामध्ये व्यवस्थित असे डीप करता आले पाहिजेत। अशा पद्धतीने ती आपण जरा पातळसर अशी एकदम करायची, पण एकदम पाण्यासारखी पातळ करायची नाहीये। थोडा पातळ लेयर त्या कॉइनवरती आपला मैद्याचा आला पाहिजे, ह्याच्यासाठी म्हणून ते फक्त आपल्याला करायचं आहे। आणि जो उरलेला ब्रेड होता त्याचे मी आता जो ब्रेड क्रम्ब केला होता तो आता मी इथे घेतलेला आहे। हे कॉइन आता मी असे मैद्यामध्ये व्यवस्थित असे डीप करून घेते। एकदम पातळ असं आपल्याला ते लेयर करून घ्यायचं आहे, कारण का आपण जो ब्रेड क्रम्ब त्याच्यावरती चिकटवणार आहोत तो व्यवस्थित चिकटला गेला पाहिजे। असं सगळीकडनं आपण तो कॉइन त्या मैद्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे।
आणि असा ब्रेड क्रम्ब आपण सगळीकडनं व्यवस्थित त्याला लावून घेऊया. म्हणजे जेव्हा आपण आपले कॉईन फ्राय करू त्यावेळेला ते छान सगळीकडनं असे व्यवस्थित क्रिस्पी झाले पाहिजेत. अशा पद्धतीने आता मी बाकीचे पण करून घेते. हे बघा. आता इथे एका पॅनमध्ये मी तेल टाकून घेते थोडं. साधारण एक 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे मी. तेल व्यवस्थित चांगलं गरम करून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित असं तेल गरम झालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण आता हे कॉईन असे फ्राय करून घेऊया. मस्त सगळीकडनं छान गोल्डन क्रिस्पी असे होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. एक बाजू आता व्यवस्थित फ्राय करून झालेली आहे. आता आपण दुसरी बाजू करून घेऊया. असा छान गोल्डन कलर येईपर्यंतच आपल्याला ते फ्राय करायचे आहेत. जास्त डार्क ब्राऊन असे करायचे नाही आहेत आपल्याला. मग ते थोडा कडवटपणा आणि तेलसुद्धा ब्रेडमध्ये जास्त शोषलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला असं थोडे गोल्डन करून घ्यायचे आहेत. आणि त्याची आता बाजूची कडा आहे तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित शेकवायची आहे. फक्त वरची आणि खालचीच बाजू न शिकवता अजून बाजूनीसुद्धा आपल्याला ते क्रिस्पी करायचे. त्याच्यामुळे हे अशा पद्धतीने ते आपण सगळीकडनं व्यवस्थित असे शिजवून घेऊया. खाताना कारण का ते साईडनी सुद्धा आपल्याला छान क्रिस्पी लागायला पाहिजेत म्हणून हे आपण अशा पद्धतीने शिजवून घेऊया. असेच आता मी बाकीचे पण सगळे कॉईन शिजवून घेते. हे बघा छानपैकी सगळीकडनं व्यवस्थित आपला कॉईन हा क्रिस्पी असा झालेला आहे. आता उरलेले सुद्धा मी बाकीचे पटकन असे शिजवून घेते. आणि अशा पद्धतीने सुंदर टेस्टी क्रिस्पी ब्रेड कॉईन आपले तयार झालेले आहेत. फ्रेंड्स, रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीसोबत. तिथपर्यंत चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा.